आम्हाला आनंद देणाऱ्या आमच्या देवांची उत्सव आहे आणि अर्थपूर्णरित्या हे साजरे करायला पाहिजे. पण आमची काही मुलं मुली कळत न कळत त्याचा इतकं विकृतीकरण करतात. किती जन्मातला माझा पाप होतं आणि हे पाहायची वेळ आली आपल्याला असं वाटलं. का पाहून खूपच वाईट वाटलं. जी गाणं त्यांनी लावले होते ना ते देवासमोर लावण्या लायक गाणी नव्हती आणि कळत न कळत आमची मुलं मुली ही आणि त्यांचं हे बघितलं तर एकही शुद्धीत नव्हतं. त्या सगळे पेट्रोल टाकलेलेच होते आणि त्याच्यापेक्षा अधिक दुर्दैव मी बघत होतो ते जे लाईट लावलेले होते ना ते लाईटनी जवळजवळ मला 1 तास 2 तास डोकं दुखलं गाडीत. हे पाहिल्यानंतर थोडंसा खिन्नता आली की काय आमची उत्सव आणि ह्याचा काय करून ठेवले या लोकांनी.